यूट्यूबवरून फ्री म्युझिक डाउनलोड कशी काय करणे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि शिका. मित्रांनो, मी जे साऊंड डाउनलोड करायला शिकवतो ते सगळे कॉपीराईट आहेत. कॉपीराईट साऊंड आहेत, तुम्हाला सांगतो. नो कॉपीराईट साऊंड आहे. ऑडिओ लायब्ररीमध्ये यायचं आहे. तुम्ही बघू शकता की डाउनलोडचं बटन आहे, क्लिक केलं म्युझिक चालू केल्यानंतर इथं डाउनलोडचं